हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लिव्हिंग आर्ट मध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे। मी सध्या दिवाळी रिलेटेड किंवा होम डेकोर रिलेटेड असेच व्हिडिओ तुमच्या सोबत शेअर करते, कारण मस्त असा दिवाळीचा सण आलेला आहे। आपलं घर छान सजवायचं आहे, मस्त दिवाळीचा सण साजरा करायचा आहे। पण या सगळ्यामध्ये आपण पण सुंदर दिसायला पाहिजे, हे तर नक्कीच इम्पॉर्टंट आहे। तर प्रत्येक महिलांसाठी आजचा हा विषय आहे तो सगळ्यात आवडीचा आहे, कारण तो म्हणजे साडीला गोंडे कसे लावायचे। आपली साडी कितीही सुंदर असली, तिचा पदर कितीही सुंदर असला तरी अजून काहीतरी छान करावं, अजून छान काहीतरी दिसावं, हे नक्की सगळ्यांना आवडत असतं। सध्या खूप स्टाईल सुद्धा आहे साडीच्या पदराला छान छान गोंडे लावून घ्यायची, आणि ते जर तुम्ही बाहेरून कुठून लावून घ्यायचं असेल तर खूप जास्त चार्जेस लागतात त्याला। हे चार्जेस सगळे वाचवण्यासाठी आपली साडी सुद्धा सगळ्यांच्या साड्यांसारखी सुंदर दिसावी असं जर वाटत असेल तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल। आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण याला कोणतेही चार्जेस लागत नाहीत। चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर चॅनल सबस्क्राइब करा, कारण मी असे खूप सारे गोंड्यांचे व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत असते। कारण याआधी सुद्धा खूप सिंपल आणि छान सुंदर असे गोंडे तुमच्यासोबत मी शेअर करून झालेले आहेत। तर हे जर व्हिडिओ बघितले नसतील त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते, तर ते सुद्धा नक्की चेक करा। आणि जर अजून सुद्धा पुढचे छान छान व्हिडिओज तुम्हाला जर बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राइब करायला पाहिजे। चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात।